नमस्कार, मैं रूपा पंडित और आप देख रहे हैं कारा न्यूज। मंगलवार को शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बालासाहेब ठाकरे इनके बैनर भारतीय जनता युवा मोर्चा कार्यकर्ताओं द्वारा फाड़े जाने के विरोध में शिवसेना पक्ष की ओर से एक पत्र परिषद का आयोजन किया गया, जिसमें उन्होंने अपनी मांगे रखी। आयोजित पत्र परिषद में पूर्व आमदार रामटेक लोकसभा के प्रकाश जाधव, नागपुर शहर जिला प्रमुख किशोर कुमेरिया, नागपुर जिला प्रमुख प्रमोद मानमोड़े, राजू भरने के साथ ही रामटेक लोकसभा जिला प्रमुख देवेंद्र गोड़बोले की प्रमुख उपस्थिति रही। पक्ष प्रमुख त्याच वक्तव्यावर निषेध केला, त्यांचा पुतळा देखील या ठिकाणी आज शहरामध्ये जाळला। आम्ही शिवसेनेचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि सर्व प्रदीप संघटनेचे पदाधिकारी त्यांनी जे आज त्यांचा निषेध केला, त्यांच्याबद्दल आम्ही सर्व मिळून या त्यांच्या निषेधाचा कार्यक्रम आम्ही निषेधाचा कार्यक्रम करतो, निषेध करतो। आणि जे त्यांनी भूमिका मांडल्या, जे विषय बोलले, त्याबद्दल त्यांनी कशा प्रकारचं काम केलं आहे हे आमची भूमिका या ठिकाणी संपूर्ण शहराचे पदाधिकारी मिळून आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगणार आहोत। आम्ही त्यांचं त्यांनी जे बॅनर फाडला त्याचा या ठिकाणी निषेध करतो। आम्ही पुढे शहराचे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून जे पुढे करणार आहोत ते आपल्या सर्वांना माहितीच पडेल। आणि या विषयावर सविस्तर जे आपल्याला पक्षाकडून जे भूमिका ठेवायची आहे, जी माहिती द्यायची आहे, ते माननीय रामटेक लोकसभेचे माजी खासदार माननीय प्रकाश भाऊ हे आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील। तुम्ही चांगल्याने विरोध करा, लोकशाहीला साजेल सोबेल वागा। आम्ही आमची वागणूक बदलू देणार नाही। आम्ही आमचा अपमान कुठं होईल किंवा कोणाचा अपमान आमच्या हातून होईल असं आम्ही वागणार नाही। परंतु अंगावर येत असाल तर शिंगावर घेऊ, शिवसेना लक्षात ठेवा। आमचे पाच जरी असलेत ना तर आम्ही पांडवाच्या रूपानं लढू। आम्ही पळकुटे नाहीत, पळकुटे तुम्ही आहात। कधी आंदोलनं बघितले होतेत का? मी 95-90 त्याच्या आधीचा सहकारी आहे शिवसेनेचा, आणि खऱ्या अर्थानं 38 वर्ष घालवले मी होतो युतीमध्ये। मला शिकवू नाही इथल्या BJP ने, मी सगळ्यांना ओळखतो। आणि म्हणून आम्ही ठरवून टाकलं आहे की बोटावर मोजण्यासारखे जबाबदार पदाधिकारी बोलून आज ठरवलं आम्ही की पक्षाच्या बाबतीमध्ये सन्मानाने विरोध करा, तो आम्ही स्वीकारू। चुकलं असेल तर चालेल, काही विरोध नाही। विरोध झाला पाहिजे, विरोधातून विरोध होईल। तुम्ही विरोध करणार, आम्ही विरोध करू, पण खालच्या पातळीला जाऊन ग्रह खाता हातात आहे म्हणून थैथयाट करत असाल तर त्याचंही उत्तर शिवसेना पूर्ण ताकदीने देईल। किती जेलमध्ये टाकतात तेही बघू, तुमच्या जेलमध्ये किती ताकद आहे ते। कोणाला भीती दाखवत आहे आणि किती दिवस भीती दाखवणार आहात? आता किती लोक, ज्या ज्या लोकांना नोटिसेस दिले, ज्या ज्या लोकांना आरोप लावलेत, 100 कोटी, 150 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी, 2000 कोटी तुम्हीच लावले होते। तुमच्या सरकारनेच आरोप लावला होता ना, तुमच्या सरकारनेच नोटिसेस इश्यू केले होते ना। तुमच्यामध्ये आले की सगळे दुधाने धुतले गेले, म्हणतात हमारे पास वॉशिंग पावडर आहे। बोलायला लाज वाटत नाही? हा कलंक नाही आहे का महाराष्ट्राला? म्हणजे भ्रष्टाचारी माणसाला नोटीस द्यायचा, इन्क्वायरी बसवायची, त्याला पक्षात घ्यायचं आणि त्याचा सगळा विषय संपवून टाकायचा, याच्यापेक्षा दुसरा कलंक महाराष्ट्राला कोण कुठला असू शकतो? आणि मग हिशोब करू, आता सुरू केला आहे आम्ही, आणि इथे थांबलं पाहिजे ही विनंती आहे। सगळे सहन करू, पण पक्षप्रमुखांच्या बाबतीत, माझ्या मातोश्रीच्या बाबतीत, माझ्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत, आदित्यजींच्या बाबतीत नाटकं पुरी झाली, हा इशारा द्यायला आलो आहे। आणि आता भ्रष्टाचाराचे मुद्दे जर पाहिजे असेल तर एक इलेक्ट्रिकच्या कॉन्क्रिटिंगमध्ये टाकलेला खड्डा जो आहे ना इलेक्ट्रिक खांबाचा, त्याचा हिशोब मागेल लक्षात ठेवा। किती बावनपुढे हिशोब देतात आणि कोण किती हिशोब देतात ते पाहू। कॉन्क्रिटिंगचा पैसा खिशामध्ये आणि शेतकऱ्यांचा इलेक्ट्रिकचा खांब मातीमध्ये उभा करण्याचं पाप केलं? एक नव्हे, जितक्या योजना आल्या त्या योजनेमध्ये या कधी पत्रकार म्हणून मी तुम्हाला गाड्याने घेऊन फिरतो। कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे, हे काय भ्रष्टाचार दाखवतील? जुने डिस्मेंडल केलेले प्लांट बघा, पॉवर प्रोजेक्ट, चारही बाजूने हा संपूर्ण विदर्भ आणि जिल्हा प्रदूषणाने घेरला गेला आहेत, वेढला गेलेला आहेत, पिण्याच्या पाण्याचे स्तोत्र संपलेले आहेत। हे काम आम्हाला करू दिलं, ते काम आम्हाला करू दिलं म्हणून तुम्ही आरोप लावताय? आणि खऱ्या अर्थानं कोरोनाच्या काळामध्ये अत्यंत लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी केलेलं कर्तृत्व हे न्यायपालिकेने सुद्धा स्वीकारलं आणि इतर राज्यांनी सुद्धा स्वीकारलं। तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही, भ्रष्ट माणसाने आमच्याबद्दल बोलू नये। आम्ही मुंबई कॉर्पोरेशनची लावतोय चौकशी, लावा, कोणी मनाई केली? काल पक्षप्रमुखांनी जाहीर सांगितलं करून टाका, आपण थोडंसं नागपूरचं बंद करा ना। आणि म्हणून
याना त्या बहाण्यानी सत्तेचा संपूर्ण ताकतीचा सगळा गैरवापर ही सगळी मंडळी करते आहेत आणि म्हणून जिथे केंद्र सरकारने काम करण्याची आवश्यकता आहे तो कुठला मणिपूर ना मणिपूर धो धो पेटतोय आहे फुरसत जायला आहे दम 36 इंची जी छाती दाखवायला तिथे 56 कमी झाली माझ्या तोंडाने आणि म्हणून कुठे काय बोलावं कसं बोलावं बोला ना मणिपूरच्या बाबतीत लोकांना करा ना आव्हान